प्रकल्प अगदी सुरुवातीपासूनच ह्या ना त्या कारणांमुळे वादातीत राहिलाय। खरं तर कोकण, त्यानंतर महाराष्ट्र आणि संपूर्ण देशाच्या अर्थकारणाला बळकटी देणारा रिफायनरी प्रकल्प हा राजापुरातच व्हावा अशी मागणी मोठ्या संख्येने जोर धरत असतानाच काही NGO आणि त्या NGOचे प्रतिनिधी कोकणच्या सर्वांगीण विकासाला पुढे घेऊन जाणाऱ्या प्रकल्पाला नेहमीच विरोध करत असतानाचं चित्र स्पष्टपणे समोर येतंय। खरं तर रिफायनरीला विरोध करणाऱ्या भोळ्या भाबड्या ग्रामस्थांच्या डोळ्यांवर हा प्रकल्प विनाशकारीच असल्याची पट्टी बांधण्याचं काम या NGOंनी केलंय। नारळावरती हात ठेवून प्रकल्पाला विरोध करणारे महाभाग देखील याच दरम्यान दिसून आलेत। हे सर्व कमी की काय म्हणून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासमोर थेट महाराष्ट्राचे उद्योग मंत्री उदय सामंत यांना जाळून मारण्याची धमकीच नरेंद्र जोशी नामक एका विरोधकानं आपल्या प्रक्षोभक भाषणातून दिली आहे। एवढंच नव्हे तर चक्क हातपाय तोडण्याची भाषा देखील या भाषणावेळी नाना पटोलेंसमोर करण्यात आली आहे। सर्वप्रथम नरेंद्र जोशी यांनी केलेलं भाषण पाहूयात। आम्ही दहशतवादी नाही आहोत, आम्ही आतंकवादी नाही आहोत आणि आम्ही जेव्हा आम्ही मुंबईला असतो किंवा आम्ही मुंबईला असतो, गुन्हे तुम्ही गुन्हे आमच्यावर टाकता, कुठल्या आधारे टाकता, काहीतरी लॉजिक लावा जातो। म्हणजे कोणत्याही कंपनीवरून टाकतोय, कुठला तरी मंत्री सांगतोय, त्या पहिल्या फडव्या उदय सामंतला जाळून टाकू आम्ही। आमच्या घरावर उठलाय तो, काल रात्री स्टेटमेंट देतोय 2900 एकरांची मालकी आहे, मालकी गेली खड्ड्यात। आमच्या जागा, आमचा गाव, आमच्या गावामध्ये म्हणजे दारूचा कुंटाण आम्ही खपून घेणार नाही। आम्हाला आमची पवित्र पंचकृषी पाहिजे आणि ही जर पवित्र पंचकृषी जर पंचकृषीवर पाय ठेवला तर त्याचा पाय तोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही। आणि मी पहिल्या मोठ्यावर सांगितलं, या आंदोलनाची पहिली गोळी हा आपण जोशी घेईल, पण हा प्रकल्प होऊ देणार नाही। हे भाषण ऐकल्यानंतर आता मात्र मूळ प्रश्न असा तयार होतो की रिफायनरी प्रकल्पाला विरोध करणाऱ्या नरेंद्र जोशी नामक या विरोधकाची एवढी हिम्मत होतेच कशी। याबाबतच अधिक माहिती जाणून घेण्यासाठी दूरध्वनीवरून जोडले जात आहेत कोकणशाहीचे मुख्य संपादक साईनाथ गावकर। साईनाथजी, खरं तर रिफायनरी प्रकल्पाबाबतच्या प्रत्येक अपडेट घडामोड आपण कोकणशाहीच्या माध्यमातून नेहमीच दर्शकांपर्यंत पोहोचवत असता। महाराष्ट्र राज्याच्या एका विद्यमान मंत्र्यांना अर्थात मंत्री उदय सामंत यांना जाळून मारण्याची भाषा ही रिफायनरी विरोधी सभेतून केली जाते, ती देखील काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या समोर। नेमकी एवढी हिंमत कशी होते, हा मूळ प्रश्न आहे। काय सांगाल याबाबत? निश्चित अंकिता, खरं तर ना रत्नागिरी जिल्हा पोलीस प्रशासन अर्थात जिल्हाधिकारी कार्यालयानं ज्या कारणासाठी जमावबंदीचा आदेश लावलेला, त्याच कारणासाठी या ठिकाणी रिफायनरी विरोधाची सभा घेण्यासाठी ती सुद्धा राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत सभा घेण्यासाठी परवानगी नेमकी दिली कशी, हा खऱ्या अर्थानं मूळ प्रश्न आहे। पण ठीक आहे, त्या प्रश्नाचं उत्तर प्रशासनाकडनं निश्चितच भेटेल। खऱ्या अर्थानं अंकिता, तू जो प्रश्न विचारलायस की ह्यांची हिंमत नेमकी होते कशी राज्याचं एका मंत्र्यानं जाळून मारण्याची भाषणाच्या माध्यमातून, प्रक्षोभक भाषणाच्या माध्यमातून बोलण्याची। अंकिता, खरं तर या सर्व गोष्टींच्या मुळाशी गेलं ना तर राजापूर पोलीस प्रशासनाची जी भूमिका आहे ही आताच्या घडीला रिफायनरी समर्थकांच्या बाबत संशयाच्या भोवऱ्यात अडकलेलं चित्र पाहायला भेटतंय। त्याची उदाहरणं देखील देता येतील। अगदी यापूर्वी ज्यावेळी कोरोनाचा काळ सुरू होता, या कोरोनाच्या काळामध्ये जमावबंदी असताना रिफायनरी विरोधी महिलांनी एकत्र जमून रिफायनरी प्रकल्पाच्या विरोधात घोषणाबाजी केलेली। देवाचं गोठ नाही ना, त्या ठिकाणी हे आंदोलन झालेलं। रिफायनरी विरोधकांच्या घोषणाबाजीला प्रत्युत्तर म्हणून रिफायनरी समर्थक महिलांनी धोपेश्वर या ठिकाणी आपली घोषणाबाजी केली रिफायनरीच्या समर्थनार्थ। या रिफायनरी समर्थनाच्या घोषणा या धोपेश्वर गावात अंकिता झालेल्या होत्या, पण पोलीस प्रशासनानं मात्र त्यावेळी देखील देवाचं कोटण परिसरात कोणतीही कारवाई केलेली नाही। समर्थनार्थ घोषणाबाजी करणाऱ्या महिलांवरती उलट गुन्हे दाखल केले व न्यायालयात त्यांना दंड देखील भरायला लावला होता। हे पहिलं प्रकरण। त्यानंतर अजून एक उदाहरण देता येईल अंकिता, ज्यावेळी भाजपचे नेते निलेश राणे हे ज्या ठिकाणी प्रकल्प होणार आहे त्या ठिकाणच्या मोकळ्या माळ रानावरती येणार होते,
त्यावेळी रिफायनरी समर्थकांनी त्यांना निवेदन देण्याचं निश्चित केलेलं. तशी माहिती देखील त्यांनी पोलीस प्रशासनाला कळवलेली. पण त्यावेळी मात्र पोलीस प्रशासनानं संबंधित समर्थकांना सांगितलं की तुम्ही मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी जमू नका, जमाव करू नका. समर्थकांनी देखील पोलिसांचा हा जो काही संदेश होता हा तंतोतंत पाळलेलं चित्र पाहायला भेटलं. पण ज्यावेळी निलेश राणे त्या ठिकाणी पोहोचले त्या ठिकाणी रिफायनरीचे विरोधक जे होते हे मोठ्या संख्येनं महिला देखील त्यावेळी त्या ठिकाणी उपस्थित होते. मग हा नियम रिफायनरीच्या विरोधकांना लागू पडत नाही का असा प्रश्न सर्वसामान्य राजापूर वासियांकडनं उपस्थित केला जातोय. या सर्व गोष्टींचा परिपाक म्हणजे कालचं ते प्रक्षोभक भाषण. हिंमत कशी झाली जो तू प्रश्न मला विचारलास ना अंकिता, त्या प्रश्नाचं हेच उत्तर आहे. तिसरा अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे रत्नागिरीतील झोपेश्वर बारसू इथं प्रस्तावित असलेला हा रिफायनरी प्रकल्प कुठल्याही खाजगी कंपनीचा नाहीये ना कुणा एका व्यक्तीचा आहे. असं असून सुद्धा हा प्रकल्प भारत सरकारचा अर्थात केंद्र शासनाचा आहे. ज्यावेळी या प्रकल्पाशी संबंधित सर्वेक्षणाचं काम सुरू होतं अंकिता, तेव्हा आपल्या जमिनीत येऊन विरोधक दमदाटी करतायत अशी लेखी तक्रार व FIR देखील गोवळ ग्रामस्थांनी अर्थात तेथील स्थानिक जमीन मालकांनी देऊन सुद्धा त्यातील कित्येकांना अद्यापपर्यंत अटक झालेली नाही. त्यातीलच दमदाटी करणारे काही लोक विरोधक हे नाना पटोले यांच्या सभेमध्ये उपस्थित होते आणि त्यांनी जी काही जाहीर सभेमध्ये एकूणच नरेंद्र जोशी नामक या विरोधक व्यक्तीनं जी काही मंत्र्यांना थेट धमकी दिली जाळून मारण्याची, त्यानंतर या भागामध्ये कोणी आलं तर हातपाय तोडण्याची भाषा केली जाते. ही हिंमत कुठून होत असेल तर राजापूर पोलिसांकडनं या अगोदरच्या गोष्टींमध्ये कुठं पोलिसांची जरबच नसल्यामुळे अशा पद्धतीच्या घटना या वारंवार घडत गेल्या आणि त्यातून ही हिंमत तयार झाली. त्यामुळे रिफायनरीच्या एकूणच या प्रकरणामध्ये राजापूर पोलिसांची भूमिका मात्र आताच्या घडीला संशयाच्या भोवऱ्यात आहे. राजापूरच्या पोलीस प्रशासनानं ही आपली जी काही भूमिका आहे ही भूमिका संशयाच्या भोवऱ्यातनं बाहेर काढायचं असेल तर कुठेतरी आपली जरब आहे, आपलं वजन आहे, एक पोलीस एक खाक्या जो असतो हा कुठेतरी योग्य ठिकाणी वापरणं हे खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. अशा पद्धतीची प्रतिक्रिया जी आहे या अंकिता खऱ्या अर्थानं सर्वसामान्य राजापूर वासियांकडनं व्यक्त केल्या जातात एवढं निश्चित. अंकिता, सायनाथजी जोशी यांनी उदय सामंत यांची माफी देखील मारल्याचा व्हिडिओ समोर येतोय, काय सांगाल? अंकिता, खरं तर नरेंद्र जोशी यांनी केलेलं जे भाषण आहे आणि त्या भाषणातील जर आपण ते मुद्दे पाहिले तर एक गोष्ट लक्षात येईल की पहिलं मारायचं आणि नंतर सॉरी बोलायचं. खरं तर आता एकूणच हे जे संपूर्ण प्रकरण आहे हे प्रकरण पोलिसांकडनं कशा पद्धतीनं हाताळलं जात आहे हे खऱ्या अर्थानं लक्षवेधी ठरणार आहे. परंतु जोशी यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे, माफी नाही मागितली, दिलगिरी व्यक्त केली आहे जोशी यांनी. आणि एकूणच जोशी यांनी व्यक्त केलेली दिलगिरी ही जरी एका बाजूला असली तरी जे पोटात असतं तेच ओटामध्ये येतं हे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी अधोरेखित झालंय. कुठेतरी मंत्री उदय सामंत यांच्याबाबत केलेलं वक्तव्य हे चुकीचं आहे असं त्यांना वाटलं असावं म्हणून त्यांनी ती दिलगिरी व्यक्त केली असावी एवढं त्या निमित्तानं सांगेन. अंकिता. सायनाथजी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. धन्यवाद अंकिता. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.